पूर्ण मार्केट दिसते समोर मम्मी. हा. डीमार्ट मध्ये आज खूप ऑफर होती मम्मी. हा. ते कॉलेज स्टुडंट कसे वाटतात तसे. लॉकडाऊन पासून तर एवढं डोक्यात आलंय की सगळं घरात सामान भरलेलं पाहिजे. नमस्ते सर्वांना. आता इथे बघा मम्मी पाठी बसलेली आहे आणि आम्ही दोघं भाई आणि मी चाललो आहे डीमार्ट मध्ये. रेग्युलर घरातलं सामान पण आपल्याला भरायचं आहे आणि भाईला तिकडे कपडे पण घ्यायचे आहेत. तर आम्ही तिकडे जातो आहे. मम्मी आपल्या बरोबर नाही येत आहे. आता आम्ही काय काय सामान आणतो ते तुम्हाला दिसणारच आहे. आणि आता तिकडे आम्ही जाऊन काय शूट नाही करायला देत काय नाही. हा डीमार्ट मध्ये कसं शूटिंग होत नाही. हा. तर आता सर्व सामान आल्यानंतर तुम्हाला दाखवतो की काय काय शॉपिंग केलेली आहे. बाय बाय बाय. बाय बाय. एवढा घेऊन आली सामान तू. हा बघ केवढं घेऊन आले. अशी गेले आणि अशी आले. चल ही पिशवी उचलून दाखव. जरा हे लावते जरा हाताला. लाव लाव. ती पहिली सोडून कोणती उचल. या तिघांपैकी कोणती उचल तू. ही उचलते ना. ती नको उचलू. हा ही उचलते. ती भाईच्या कपड्याची आहे. ही मोठी आहे ना. नाही ती सर्वात हलकी आहे. ही उचल ना. बापरे. कायला चिपकवली आहे का खाली. आणि तू आणली बोलते. बाबा. मी तुला एक ठराविक वस्तू दिले होते. लिहून घेतले होते. पण त्याच्या विरुद्ध पण काय आणले बघूया. पण डीमार्टला गेल्यावर एवढी मोठी लिस्ट पकड. बाबा. एवढी मोठी लिस्ट झाल्याशिवाय डीमार्ट कम्प्लीट होत नाही. लिस्ट होणारच ना आता मोठी. आणि हे जर घेताना आपलं शूटिंग असती तर ती मजा आली असती ना. आता मी केलं होतं व्हिडिओ शूटिंग पण ते डीमार्ट मध्ये आतमध्ये ते बोलले व्हिडिओ शूटिंग करू नका. मग त्यानंतर म्हणजे ते अलाउडच नाही करत. बाकी कुठे कुठे जिकडे अलाउड करतो आम्ही तिकडे करतो. आता माल डिलीट मारायला सांगितलं. हा म्हणजे जे बोलतात तुम्ही केला असेल तर डिलीट मारून टाका. आता महालक्ष्मी मध्ये पण गेलो होतो बघ ना. त्याने आतमध्ये करता नाही दिला. म्हणजे हा मग तिकडे पण नाही. तिकडे करता येतं तिकडे करतो नाही तिकडे नाही. अशी कच्ची शेव आहे. पूर्ण मार्केट दिसते समोर मी. हा. आपण आता बरोबर ही डीमार्टची शॉपिंग 1-2 महिन्यानंतर झाली आहे ना. ह्याच्या अगोदर झाली. तेवढं आपण लास्टला ब्लॉग दाखवलं होतं त्याच्यानंतरच नाही एवढं सर्व घेतलेलं आहे. त्याच्यात आपण काही आणलेलं नाही. आता हे कसं आता घरी परत पाहुणे पण येणार आहे आपण पण आहे म्हणजे सर्व मिक्स शॉपिंग झालेली आता आहे. घरातच कार्य आहे म्हटल्यावर ते लागणारच ना. हो आणि काहीच कमी नाही पडलं पाहिजे ना. हा म्हणून सर्व सामान आपण भरलेलं बरं. चला असं आम्ही बघा लावून ठेवलेलं आहे. सर्व इकडून चालू करूया. हा. हा आता हे बनाल की एवढा मोठा का इप्पी मॅगी आणलेलं. आता घरी पाहुणे बिवणे आले कधी की त्यांना खायला वाटतंय. हा. असे जे पाहुणे येणार आहे आम्हाला माहिती आहे की त्यांना हे आवडतं हा. म्हणून आम्ही त्यांच्यासाठी आणून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आहे हे स्लाइड ठेव साईडला. त्याच्यानंतर आहे हे आमच्या काकांना आवडतं टोस्ट. हे मी मुसली आणली आहे आमच्यासाठीच. असं कधी असं वाटलं ना खायला बसल्या बसल्या टाइमपास. हो जरा हेल्दी काहीतरी खायला हा. है ना. मध्येच अशी भूक लागली तर पटकन खाल्लं. हो म्हणून ते आणलेलं आहे. हा. इथे आणले आम्ही. ही बघा ही आमच्या काकांसाठी आणली आहे. मी भाईनी घेतली स्वतःसाठी. हा काय. हा ही बेडशीट घेतलेली आहे. हा. ठीक आहे. आणि मला वाटतं ही 100 रुपीजला काहीतरी पडली मम्मी. असेल. हा आणि ही अशीच कोण समजा घरी पाहुणे बिवणे आला समजा ताई आली काजल आली आपल्या घरात पाहिजे ना. हा तर ही 150ला पडलेली आहे. हा. हे झालं. आता इथे बघा काय काय. पडदे. इथे पडदे आपल्या ह्या घरासाठी किंवा आपण गावच्या घरासाठी पण घेऊ शकतो. हे पडदा नंबर 1 एक. हे पडदा नंबर 2 आणि हे पडदा नंबर 3. एक पडदा 200 रुपयाला पडलेला आहे. हा काय. चांगला आहे ना स्वस्त आहे ना मग. हा चांगलं आहे. आणि हे पण बघा उघडून पण दाखव. हे बघा मस्त आहे. मोठे आहे. मोठे आहेत ना. हो. बघा एवढा मोठा पडदा म्हणजे हा पडदा 200 रुपये. हा मला वाटतं 220चा आहे हा. आणि बाकी सर्व 200-200चे आहे. सर्व डीमार्टचं आहे. ते पण उघडून दाखव. हा 200चा आहे उलटा. चांगला आहे ना. आपण बघा मस्त आहे. डीमार्टमध्ये आज खूप ऑफर होती मम्मी. हा. पडदा पण छान आहे ना दिसायला. पडदा पण छान आहे आणि मोठे पण असतात. हो आणि हे म्हणजे आटत नाही. धुतल्यानंतर कमी होत नाही त्याची साईज. हे पण 200 वाला आहे. 199 वाले म्हणजे ते 200 रुपये. हे बघ चांगले आहेत ना. चांगले आहे. इकडे पण घालू शकतो. आपण रत्नागिरीच्या घराला पण नेऊ शकतो समजा वाटलं तर है ना. कधी गेलो कारण पटकन तर. हेच बाहेर गेलं की 300-350 सांगतात मम्मी पहिलं. होय, होय. आणि मग कमी कमी करत 250ला येतात. आणि काय उशीची कवर आहे. आणि 2 उशीचे कवर भाईला आणले. भाई उशी घेणार ना त्यासाठी. आता इथे बघा काय काय आणलेलं आहे हे सांग. हे वाल आपण आणलेले 1 किलो. 1 किलो वाल, 1 किलो चवळी, हा 2 किलो हे छोले मसाला, छोले आणलेले. हा 2 किलो. हे आपले काले वाटाणे अर्धा किलो. 2 किलो डाळ तुरीची, 2 किलो मसूरची डाळ. आणि हे माझ्यासाठी हे आमच्यासाठी असं जर मी ना हा पाकिट आहे ना मिक्स ड्रायफ्रुट्स आहे ना ते हे आणि हे मिक्स करतो मी आणि खातो. हा असं तुम्ही सुद्धा खाऊ शकता. हे पण बाय 1 गेट 1 फ्री आहे बघा.
हे 500 रुपयाचं होतं ते 250 रुपयाला पडलेलं आहे, म्हणून एकच आणलं. माणसाने एक प्रश्न असतो, बाय वन गेट वन फ्री मध्ये का दोन्ही घ्यायचं असतं का नाही? एक घेतलं ना, समजा एकच घ्यायचा. 500ला 2 आहेत ना, तर एक घेतलं की तुम्हाला 250ला देणार ते. असं सर्वांना डाऊट नसतो, पण मोस्टली कोणाकोणाला असतो. हे काजूचे तुकडे. हा, आता काजू बघा, जर आपण मोठे घेतले ना अख्खे, तर ते 850 ते 900 रुपये किलो आहेत, आणि हे 750 रुपये किलो आहेत काहीतरी, म्हणजे 200 रुपये कमी होतात आपल्याला. हे 1 किलो आहे. हा, अर्धा किलो आणलेले ते. आणि रवा आपला 2 किलो रवा खाली एक आणि इकडे. हा, चिंच आणि खजूर आणलेला आहे. समजा कधी आपल्याला पाणीपुरी बनवायला वाटली, हा, त्यानिमित्ताने तरी चिंच आणि खजूर जातो ना पोटात. ही शेव का अशी नाश्त्याला समजा लागेल ना. हो, आता माणसं येतील ना, नाश्त्याला लागतो, ते आपले पटकन केले शेवया बनवू शकतो. माणसं विचारते तुझा घसा बसला आहे का? हा, घसा माझा बसला आहे. असंच. आली ना. हा, म्हणून थंडीच्या वेळी काय थंड खाऊ नका, आईस्क्रीम खाऊ नका. तिथे बघा 5 किलो साखर आणलेली आहे. तो साखर पुरणार नाही, अजून लागणार आहे साखर. आणूया परत आणणे, पण आता रेट 40 रुपये आहे 1 किलो. आणि हँड वॉश बाय वन गेट वन फ्री होता म्हणून तो आणला. तिकडे आपण नॉर्मल मसाले आणलेले आहेत. घरातले मसाले. आणि तिकडे बघा तो पाकिट दाखव धना जिराचं. तर बघा, हे डिमांड मधून असं मिळतं धना जिरा पावडर. हे हेल्दी राहण्यासाठी खूप चांगलं आहे, पोटासाठी खूप चांगलं आहे. मी तर रिकमेंड करेल, सर्वांनीच केलं पाहिजे. आता ह्याचा 1 चमचा घ्यायचा एका ग्लासमध्ये. तो 1 ग्लास पाणी टाकायचा, 1 चमचा टाकायचा, उकळायला ठेवायचं. आणि केवढं बॉईल करायचं? मीडियम गॅसवर उकळायला ठेवायचं. तो फुल गॅसवर काय होईल, पटकन पाणी आटून जाईल. 1 ग्लास तर पाणी आहे ना, अर्धा झाला पाहिजे. आणि तो अर्धा झाल्यानंतर तुम्ही पिया सकाळी एम्प्टी स्टमक. 10 मिनिटं 15 मिनिटं लागतात अर्ध व्हायला. पोटासाठी चांगला. आम्ही बघा हा 1 पॅकेट संपवलेला, दुसरा आणलेला आहे. खूप फरक पडतो, म्हणजे हेल्दी राहण्यासाठी खूप चांगलं आहे. हे मी सर्वांना रिकमेंड करेल. धनाजिऱ्याची पावडर तुम्ही घरी सुद्धा बनवू शकता, किंवा असं आणा आणि अशा फॉर्म्युलाने पिया. इकडे आमची दिल बघा, दिलू दिलू चालू आहे तिचं काम. चला, तिकडे झालं. काय काय दाखवलं तिकडून सर्व? हे दाखवली. हा, ते दाखवले ना. हे चकली असेच मम्मीला आणले, कधी कधी मम्मीला असे खायला वाटतात ना ते. कुरकुरीत असतात ते. हा, कुरकुरी चकल्या. हे चकल्या मोस्टली सर्वांनाच आवडत असतील. ठीक आहे. आणि इकडे बघा जेवणाबरोबर आम्हाला हे आणलेलं आहे, मिरची, सुकवलेली मिरची. हा, ते पण बाय वन गेट वन फ्री होती मम्मी. 2 पाकिट आणली. हो, म्हणून आणले. आपल्या जेवणावर 1-2 पण असले की जेवण चांगला जातो ना. आणि इथे बघा मी गुलाबजामुन आणले. अरे रे रे रे, ते रसगुल्ले. चुकी झाली. आत्ताच मला दिसलं. मला वाटलं गुलाबजामुन मी उचलून आणले. ऍक्च्युली गुलाबजामुन मी आणलेले आपल्या जिजूसाठी, ताईचे मिस्टर हजबंड आहे ना, त्यांच्यासाठी आणले होते, पण ते चुकून रसगुल्ले आणले. जाऊ दे, आता काय खाऊया. आणि घडीवर आम्ही नेहमीच तुम्हाला सांगतो की घडी खूप स्वस्त असते आणि इफेक्टिव्ह आहे, चांगली आहे. बरोबर है ना, आपली इंडियन ब्रँड आणि चांगली. म्हणून एक, आणि ऑफर होती म्हणून मी 2 आणून टाकले ते. मला आपल्याला लागणारच आहे ना जास्त. हो, मावांचं येतील ना जास्त. आणि मला डार्क चॉकलेट आवडतं, हेल्थसाठी चांगलं असं म्हणून मी डार्क चॉकलेट आणलं. इकडे 2 अमूल आणले आहेत, इथले दही आणलेलं आहे, दूध आणलेलं आहे, आणि टोफू आणलेलं आहे. टोफू आणि हो, टोफू आणि पनीर मध्ये फरक आहे. पनीर दुधापासून बनतो, टोफू आपल्या सोयाबीन पासून बनतो. ज्यांना दूध नाही चालत ते पनीर नाही चालणार, ते लोक टोफू खाऊ शकतात, कारण ते सोयाबीन पासून बनलेलं आहे. बरोबर ना. तर टोफू पण हे ऑफर मध्ये होते. हे पण पनीर सर बाय वन गेट वन फ्री म्हणून 4 आणले. आणि हे आपले हिरवे मटर आणलेले आहेत. आता भाज्या किती महाग झाले आहेत ना. हा, आपल्याला मधीच आता कधी मटर पुलाव बनवायला झाला, आता पाहुणे आल्यावर मटर कधी 25 रुपये किलो पण असतात, तर कधी 100 रुपये किलो पण असतात. त्यापेक्षा हे परवडलं आपले. हे पण बाय वन गेट वन फ्री. हे असं जरा टाइमपास घेऊन पाहुणे बिवणे येतील ना, त्यांना जरा कधी सर्व करायला है ना, काहीतरी वेगळं असलं पाहिजे ना, त्यानिमित्ताने हे. नाही तर माहिती आहे ना तुम्हाला, हे सर्व आणत नाही मी. इकडे श्रीखंड पण आणलेलं आहे, पाहुणे बिवणे येतील ना, तर एक बदाम पिस्ता फ्लेवर, आंब्याचा फ्लेवर. हे पण आमच्या घरी समजा कोण छोटे मुलं आलेत ना, तर त्यांच्यासाठी मी चिक्की बिक्की आणलेली आहे. छोटी मुलं येईपर्यंत झालेत तर. हा, मला आवडतात ना. तुला आवडतात? अरे वा वा वा, तुला आवडतात ना, घे तुझ्यासाठी. शेंगदाण्याची चिक्की चांगली असते खायला. हो, खायची. आणि ते पण गुलातली असेल तर अजून चांगली ना. हा, इकडे बघा ही डाळ आणलेली आहे. आणि इकडे हे विचारायला, हे काय आहे? हे असं मला नवीन काहीतरी दिसलं ना, साबणाचा नवीन प्रकार होता हा, म्हणून आणलं. नाही, हे पट्टी बांधलेली चंदन साबण आपले. आणि हे पण बघा साबण आहेत सर्व. आता माणसं येतील ना वेगवेगळी, मोती साबण सारखे दिसतात ते. हो, खादी ब्रँड आहे, खादी आपलं इंडियन ब्रँड म्हणून मी आणले ते. आपण कधीतरी वापरून बघूया ना. नेहमी काय ते आपल्या बाहेरगावचे प्रोडक्ट लाईफ बॉय लक्स लावत राहायचे. आपले इंडियन ब्रँड पण कधी वापरूया ना. तुम्ही पण कधी इंडियन ब्रँड असतील तर आणून ठेवा. इकडे आपण आणलेले चारोली, आपलं गुल आणलेलं आहे, अग्नी टी आणलेली आहे आपल्या. आता मी दुसऱ्या ब्रँडचं नाव नाही घेत, पण जी फेमस ब्रँड आहे सर्वांना माहिती आहे ती ब्रँड ना, ह्याची ना मम्मी डबल प्राइस घेते.
म्हणजे हा ते एवढे पॉप्युलर झालेत पण प्राइस पण डबल लावतात. म्हणजे आपण अर्ध्या किमतीत असे ब्रँड आणू शकतो जसे हे वाले आहेत. हे आपण विम आणलेले आहेत, हे जिरा वेलची आणि हे मम्मीला असंच खाण्यासाठी आणलेलं आहे. कधी कधी आपण ना हे छान लागतात आंबट गोड. एक पॅकेट असं आणून ना एक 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 खायचं आहे. महाग आणि स्वस्त बघायचं ना, हेल्थसाठी जे चांगलं आहे ते खायचंच. हे मम्मीसाठी खायला आणलेलं असंच फोडून खायला. ठीक आहे. बाहेर गेल्यावरच घरातलं खायला नाही भेटत. हो नाहीतर घरात असल्यावर खाऊ शकतो आपण कधी कधी. हो खाऊ शकतो. म्हणजे असं पॅकेट पण तुम्ही ना एका माणसाने एक पॅकेट पण संपवलं महिन्यासाठी, हा मग परत 3-4 महिन्यांनी खायचं मग असं. इथे बघा इकडे काय आणलेलं आहे मी, हे गोड लोणच्याचे 2 पॅकेट आणले, 2 बाटल्या आणलेल्या आहेत. हा एक आपल्या घरी आणि काजलच्या घरी. काजलला आवडतो ना हे. हा हो. आणि आपला कापूर नेहमी का आम्ही आणतो तिकडे बघा, ती बघा तिकडे इलेक्ट्रोमा लिहिली आहे, ती मशीनमध्ये कापूर आपण जाळतो ना. होय आणि इथे हे मम्मीसाठी लोणचा, मिक्स लोणचा जेवणाबरोबर आहे ना. मला आवडतो. आणि इथे मास्क आणलेले आहेत. लास्ट टाइम काजल आणि तिच्या मम्मीने आपल्याला एक एक मास्क दिले होते ना. आपल्याला दिले होते. हा या टायमाला काजलला एक, आईला एक आणि भाईला एक. आपले भाई आहेत ना 3 आहे ते. 3 आहेत, ते 3 आहेत न्यू मास्क. आणि इथे हे केक्स आणलेले आहेत, जे पण लहान मुलं येतील आपल्याकडे घरी किंवा हे ताईला पण आवडतात, काजलला पण आवडतील आणि तुला पण आवडतील आपण येणार आहे ना आता ताई आपली. आहे ना. हा तिच्यासाठी आणलेले आहेत हे. आणि कोण पण येतील ना त्यांच्यासाठी आपण पण एक एक टेस्ट करून बघूया, काहीतरी नवीन दिसलं हे. आणि आपल्या पार्लेजी आपल्या भाईसाठी आणले. आमचे भाई पार्लेजी खातात आवडीने चहा सोबत. टोस्ट पार्लेजी, टोस्ट पार्लेजी हे सर्व भाईचे आयटम आहे. चादर अजून राहिला ना तर हेच झालं असं, चुकलं असतं. काय आपण गेलो भाईसाठी होतो ना. हा हे बघा इकडे ही पॅन्ट बघ, हे बघा एक पॅन्ट नंबर 1 चांगली आहे ना. मस्त आहे कलर. पॅन्ट नंबर 1 भाईसाठी. पॅन्ट नंबर 2 भाई गेलेत आंघोलीला आता. हा ठीक आहे. पॅन्ट नंबर 2. शर्ट नंबर 1 भाईसाठी. चांगला आहे ना. मस्त आहे. मी चॉईस केला. हा मस्त आहे ना. आणि शर्ट नंबर 2 भाईला. हा चांगला आहे ना. छान आहे. असा तू घेतलेला नाही का एकदा. हो. हे भाईसाठी 2 शर्ट 2 पॅन्ट घेतलेले आहेत. आणि एक मला ही आवडला ना हे वाला, तर हे मला घेतलं मी. चांगलं आहे का. मस्त आहे. है ना. हा तिकडे ठेवलेला आहे. ह्याचा पचका झालेला आहे. आता जिजूला गुलाबजामुन न खाता रसगुल्ले खायला लागणार आहेत. हा है ना. आणि बघितलं का नाही तिथेच. मी म्हणजे हे असं कोपऱ्यात म्हणजे असं होतं ना, जरा एक बाई उभी होती. मी हात टाकायला गेलो तिकडे बाई उभी होती आणि ती म्हणजे साईडला पण होत नव्हती. हा तर मी असं हात टाकला की हा बॉक्स आला वाटतं हातात मग. अच्छा. आणि हे रसगुल्ला आणि गुलाबजाम बाजूबाजूलाच असतं. आणि तिला ते तीच कंपनी आवडते ना ताईला आणि जिजूला, मग ती कंपनी घेता घेता तर रसगुल्ले आले. तर यावेळी त्यांना रसगुल्ले खाऊ दे. जनरली आपण आणायला गेलेलो हे सर्व आणायला पाठवलेलंच आणि ते आणायला पाठवलेलं. आता पप्पूनी सगळं सामान आणून तर टाकलंय, पण आता लावायचं कसं ते घरात टेन्शन आलंय मला. नाही पण हे घरी असलेलं बरं ना. असलेलं बरं, ते म्हणजे असायलाच पाहिजे घरी सामान. मग काय कमी नाही पडत कुठे. कुठे जाणार एक एक आणायला. है ना. मस्त. लॉकडाऊन पासून तर एवढं डोक्यात आलंय की सगळं घरात सामान भरलेलं पाहिजे. आता जेवढे कॅल्क्युलेशन डीमार्ट मध्ये झाली ना, हाच जर सामान मी डीमार्ट मधून न आणता बाहेरून आणलं असतं ना तर माझे 1,500-2,000 रुपये जास्त गेले असते. दिले असते. कारण ते लोक MRP पेक्षा खूप आणि खूप ऑफर होते. मग मी आज ते पण आणले, ते मिस झाले. हे सर्व मसाले आणले. समजा अर्जन्सीमध्ये कोण पाहुण्यांना काय द्यावं लागलं पटकन तर हे असे रेडी टू मेक मसाले आणले. पनीरचे असे टिक्का मसाला. बाकी आय गेस सर्व आपण कव्हर केलेलं आहे ना. इकडे बघा दिल इकडे. आणि आम्ही आमचे पिशव्या घेऊनच जातो बघा सर्व. 1 2 3 हे बघा आमचे 4 पिशव्या स्वतःहून घरून नेलेले. मम्मी तुम्हाला एकदम भरलेलं वाटतं आणि समाधान वाटतं की आपल्या घरात सामान आहे. टेन्शन नाहीत मग माणसं कोण आल्यावरती. नाहीये कोण आलं गेलं. चला बस. चला आता आमचा ब्लॉग कसा वाटला, ही शॉपिंग कशी वाटली ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवा. आणि आमच्यासोबत असंच राहा. सपोर्ट केल्याबद्दल थँक्यू. बाय बाय. बाय. दिलू बाय बाय बोल. बिझी आहे दिलू आमची. एक शर्ट एक पॅन्ट आणि अजून एक शर्ट अजून एक पॅन्ट. आपण बघा आमची दिलू कशी झोपली आहे. दिलू झोपली आहे. दिलू नाही एकदम गार झोपलेली. आवाज पण नाही तर तिला. तू बाईचे कपडे घेताना तिकडे माप घेतला ना बरोबर. कुठे. तर भाई तू गेले होते ना तुझ्या बरोबर. तिकडे माप नसतं, हे रेडीमेड असतात. आणि बरोबर त्यांना ट्रायल करून घेतलेले मी तिकडे. ट्रायल केले आणि व्यवस्थित झाले. आता तुम्हाला भाई कपडे घालून दाखवतील. ठीक आहे. अच्छा म्हणजे आता फक्त आपल्याला दाखवणार घालून. हे घ्या भाई कसे दिसतात भाईचे कपडे बघा. इकडे भाईचे कपडे बघा. फिरा भाई. अजून जरा कॅमेऱ्याच्या पुढे या. कसे वाटतात भाईचे कपडे सांगा. तुम्हाला आवडले का भाई.
आता हे टॅग आपण काढूया, मीडियम टॅग. आता परत कोणतरी तुम्हाला तुमच्यावर चांगले दिसले म्हणून कोणतरी विकत मागायचा बेगायचा. हे शर्ट. आता दुसरं ते आणि ती पॅन्ट, म्हणजे 2 पॅन्ट 2 शर्ट घेतलेले भाईला. आता हे तर बघा भाईचे कपडे बघा कसे दिसतात. हे कसं वाटतं भाई तुम्हाला? हे कपडे आवडले? हा कलर कसा येलो आणि खाली हे. आणि ही पॅन्ट अशी का घेतली माहितीये का मम्मी? ताईनी पण घेतलं होतं बघ ते. तो टी शर्ट कुठे आहे? हा तो टी शर्ट या पॅन्टवर घाला म्हणजे कसे दिसतात. हा ते काढा. पण हे जरा असा दुसरा कलर चांगला वाटतो ना खाली. मम्मी त्या दिवशी ब्लॅक सूट नाही करत होता ना, म्हणून मी त्यांना ही पॅन्ट घेतली. म्हणजे कसं ह्याच्यावरती पण होऊन जाईल ना. ते कॉलेज स्टुडंट कसे वाटतात तसे है ना. मी भाईला अजून स्वेटर पण घेत होतो. भाई बोलले नको स्वेटर. अजून भाईला 4 शर्ट घेतले होते, त्यातून 2 झाले आणि 2 रिजेक्ट झाले. एवढा मोठा झाला. एक डेनिम सारखा घेतला होता यांना. सफेद पण घेतला होता, व्हाईट एकदम चांगला दिसेल ना. तर ते व्हाईट जरासा हे होतं, डार्क पडलेलं त्याच्यावरती. दिलू बघते कोण आलाय आमच्या घरी. कोण आलाय बघा. कोणाला बघते दिलू? भाईला बघते. बोलते हे काय घातलं? काय घातलाय बघ. आता झाले रेडी भाई लग्नाला जायला. भाई ताई तुला नाही कपडे. आमची दिलू का कपडे घालतच नाही. आणले की कपडे आले की ना ती घालू देत नाही. माझ्या बाबूचे एकदम फिक्स कपडे. इकडे ताईचा व्हिडिओ कॉल आलेला आहे आणि भाई इन करून छान दिसतंय. त्याच्यावरती तो ब्लॅक कोट घातला की झाले रेडी तुम्ही लग्नाला, है ना. आमची दिल बघा तुमच्या बाजूला आलेली आहे. दिलू हा आमची दिलूने तो चेहरा दाखवलेला आहे. सर्वांनी हाय करा आमच्या दिलूला. हा काढ आता नॉर्मल कपडे घाला. आमची ताई बघा हाय.